आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. मोर्याचा धोंडासह सर्वच ऐतिहासिक स्थळांचा विकास व्हावा यासाठी आम्ही आमदार वैभव नाईक, खासदार विनायक राऊत यांच्याकडे पाठपुरावा केला. मोर्याचा धोंडा असलेली जागा शासनाच्या ताब्यात यावी यासाठी आमदार नाईक यांनीच प्रयत्न केल्यानंच मोर्याच्या धोंड्याच्या विकासाला गती मिळाल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी सांगितलंय. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या पायाभरणीचा दगड हा मोर्याचा धोंडा या ठिकाणी लावण्यात आला. खरं तर आम्ही वायरीवासीय, दांडीवासीय आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की या ठिकाणी आरमाराचा जनक म्हणून छत्रपती शिवरायांनी उभारलेला सिंधुदुर्ग किल्ला, त्याची पायाभरणी या ठिकाणी मोर्याचा धोंडा या ठिकाणी झाली. गेली कित्येक वर्ष ऐतिहासिक परंपरासुद्धा या ठिकाणी चालू आहे. आज रामेश्वराची पालखी असेल, त्या ठिकाणी मोर्याच्या धोंड्याच्या ठिकाणी अनेक उपक्रम, वार्षिक जत्रा असतील, वार्षिक पूजा असतील, त्यानंतर 25 नोव्हेंबरला त्या ठिकाणी केली जाणारी पूजा असेल, त्या ठिकाणी शासकीय पूजा देखील होते. हा सर्व आलेख या ठिकाणी आहे. आणि दर दिवशी मोरेश्वरवाडीतील प्रत्येक घराला त्या ठिकाणी वाडीच्या संगनमताने त्या ठिकाणी पूजेचा मान आहे. हे सर्व मोर्याच्या धोंड्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी अनेक उपक्रम त्या ठिकाणी राबवले जातात आणि हे ऐतिहासिक पावित्र्य जपण्याचं काम निश्चितपणे केलं जातं. आणि त्याच अनुषंगाने आज सिंधुदुर्ग किल्ला, मोर्याचा धोंडा, कोपर तलवार, निकोबा घाटीच्या या ठिकाणी असलेला कोपर तलवार असेल, तलवार हा असेल, पद्मगड असेल, ही सर्व ऐतिहासिक स्थानं या ठिकाणी विकसित झाली पाहिजे या दृष्टीने आम्ही आमदार, खासदार यांच्या प्रयत्नाने नेहमीच प्रयत्नशील राहिलेलो आहोत. मी सुद्धा त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य म्हणून नेहमी मोर्याचा धोंडा या ठिकाणी जास्तीत जास्त सुविधा त्या ठिकाणी लोकांना मिळाल्या पाहिजेत, त्या ठिकाणी जास्तीत जास्त सुविधा झाल्या पाहिजेत. त्यामुळे सातत्याने याविषयी नेहमी आमदार, खासदार यांच्याकडे पाठपुरावा करत राहिलो आणि त्याचं फलित म्हणून सन्माननीय आमचे दत्तात्रय नेरकर साहेब असतील, गुरुनाथजी राणे असतील, आमचे शिवप्रेमी प्रदीपजी वेंगुर्लेकर असतील, यांच्या सूचनेनुसार सन्माननीय आमदार साहेबांनी त्यात पुढाकार घेतला आणि त्या संपूर्ण क्षेत्रामध्ये 1 एकरची जागा म्हणजे मोर्याचा धोंडा याचं क्षेत्र शासनाचा सातबारा त्या ठिकाणी झाला आणि त्यामुळे आता त्या ठिकाणी विकासाला गती आलेली आहे. मोर्याच्या धोंड्याच्या या ठिकाणी आजसुद्धा नौदलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचं काम त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. परंतु कालच माझी तिथल्या ग्रामस्थांची चर्चा झाली तर तिथल्या ग्रामस्थांची सुद्धा म्हणणं असं आहे की या ठिकाणी त्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी जी काही भरती असेल, ओटी असेल, पावसामध्ये होणारे वादळ वारे असतील, यामध्ये जे काही आपण सुशोभीकरण करणार आहोत हे त्या ठिकाणी टिकलं पाहिजे, ते कायमस्वरूपी राहिलं पाहिजे. आणि आर्किओलॉजी डिपार्टमेंट असेल, अन्य काही डिपार्टमेंट असतील, या सर्वांच्या संगनमताने तशा पद्धतीचं बांधकाम त्या ठिकाणी झालं पाहिजे असं त्या ठिकाणी माझे सहकारी पर्यटन व्यावसायिक दामोदर तोडणकर असतील, अन्य वाडीतील अध्यक्ष असतील, या सर्वांचीच आमची त्या ठिकाणी मागणी आहे की मोर्याचा धोंडा म्हणजे मोरेश्वर देवस्थान असं त्या ठिकाणी भावनेने बघितलं जातं आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीचा विकास या ठिकाणी निश्चितपणे केला गेला पाहिजे अशी तिथल्या मोरेश्वरवाडीतील वायरीवासियांची सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे इच्छा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.